हॅलो, सीमाज रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे। पिझ्झा खायची इच्छा आहे पण मैदा किंवा कॅलरीजमुळे आपल्याला मन मारावं लागतंय। यासाठी आज मी तुमच्यासाठी घेऊन शेवटी थोडे चीज, ऑरेगॅनो, चिली फ्लेक्स टाकून 2 मिनिटे झाकून वाफवून घेऊया। तयार आहे आपला ज्वारी थालीपीठ पिझ्झा। हा पिझ्झा तुम्ही मुलांना डब्यातही देऊ शकता। रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। बाय बाय।